नमस्कार. अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. टेस्टी असा हा स्वीट कॉर्न पराठा. स्वीट कॉर्न घेतलेले आहे आणि याला पाण्यामध्ये 5 मिनिटं उकळून घेतलेले आहे. आता हे थंड झाले. हे कॉर्न मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेले आहे. नंतर आपण याला मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर वाटून घ्यायचं आहे. मध्ये हे कॉर्न असे जाडसर वाटून घेतलेले आहे. असे सर्व कॉर्न वाटून घ्यायचं आहे. हे स्वीट कॉर्न आता छान क्रश झालेले आहे. असे जाडसरच क्रश केला आहे. आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. हा कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हिरवी मिरची सुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घेतला आहे. जर आमचूर पावडर नसेल तर निंबू घातलं तरी चालेल. हे जिरा पावडर आहे अर्धा चमचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि तुम्हाला आणखी जर तिखट हवं असेल तर तिखट घालायचं, जर नाही घातलं तरी चालेल. अर्धा चमचा धना पावडर, आणि पाव चमचा हळद, आणि 1 चमचा आलं आणि लसण याची पेस्ट टाकून घेत आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं आपलं स्टफिंग रेडी आहे. आणि जर तुमच्या याच्या स्टफिंगमध्ये थोडंसं जर ओलसरपणा जर जास्ती वाटला तर थोडंसं बेसन घातलं तरी चालेल. पराठा बनवण्यासाठी मी हे पीठ मळून घेणार आहे. 1 कप कणिक घेतली आहे आणि 2 चमचे मी मैदा घेतला आहे. मैदा नाही टाकला तरी चालेल. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, आणि 1 पाव चमचा ओवा घेतला आहे. ओवा जरा हातावर आपण क्रश करून टाकून घेऊ याच्यामध्ये. खूप छान चव येते. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट पीठ मळल्यानंतर पुन्हा थोडं थोडं पाणी लावून चुरल्यानंतर त्या पिठाला असा चिवटपणा येतो आणि पराठे छान बनतात. आता हे घट्ट झालं आहे. परत त्याला आपण थोडं थोडं पाणी लावून नरम करायचं आहे. आता हे पीठ छान झालं आहे. अगदी खूप घट्टही नाही नरमही नाही असं झालं आहे. नंतर याच्यावर थोडंसं आपण 1 चमचा तेल घालून घेऊ. आता हे पीठ आपण 10 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ. आता हे 10 मिनिटं झाले आहे. पीठ छान मुरलेलं आहे. आता याच्यामधला आपण थोडासा गोळा काढून घेऊ. आणि ह्याच्यावर थोडंसं पीठ घालून घ्यायचं. आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे.
आणि जे स्टफिंग आपण बनवलं होतं ते याच्यावरून घालून घ्यायचं आहे. चांगलं अगदी भरपूर घालायचं. आणि नंतर ह्याच्यावर जे जास्तीचं पीठ आलं ते आपण काढून घ्यायचं आहे आणि हे असं बंद करून घ्यायचं. नंतर हलक्या हाताने दाबून ह्याच्यामध्ये जी हवा असते ती थोडीशी काढून घ्यायची आहे. आणि हा पराठा थोडासा जाडसरच लाटायचा आहे, एकदम पातळ नाही करायचं. असा एवढा मी जाड ठेवलेला आहे. तर तावा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि त्याच्यावर आपण पराठा टाकून घ्यायचा आहे. लो टू मीडियम गॅसवर भाजायचा आहे. आता आपण ह्याच्यावर तेल टाकून तेलाने भाजून घेत आहे. तुम्ही बटर किंवा तूप काही लावून भाजलं तरी चालतं, किंवा न तूप बटर न लावता सुद्धा पराठा छान होतो. पण बटर तूप किंवा तेल लावलं तर खूप छान टेस्ट येते. आता आपण याला पलटून घेऊ. आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आता परत पलटून या बाजूनी सुद्धा छान खरपूस झालेला आहे. असा आपला हा पराठा रेडी आहे. साईडने छान खरपूस भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण या पराठ्याला कट करून घ्यायचं आहे. टेस्टी असा हा स्वीट कॉर्न पराठा टोमॅटोचं लोणचं आणि टोमॅटो सॉससोबत मी सर्व केलेला आहे. आणि टोमॅटोचं लोणच्याची रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. याचं स्टफिंगही किती आतमध्ये छान भरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त टेस्टी अशी ही डिश आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा अजूनही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोर बेल आयकॉन येते, ते दाबा, म्हणजे माझी नवीन रेसिपी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. लाईक शेअर करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. टेक केअर.